संप्रेक्ष्य नासिकाग्रं शं दिशश्यानवलोकयन् प्रशान्तात्मा विगतभी ब्रह्मचारी व्रते स्थितः मनः संयममच्चित्तो युक्तयासीतमत्परः जुञ्जन्नेवं सदात्मानं योगी नियतमानसः शान्ति निर्वाण परमां मत्स्थानम् अधिगच्छति नास्तस्मृतस्तु योगस्ति न चैकान्तमनस्ततः न चापि स्वप्नशीलस्य जाग्रतो नैव चार्जनं युक्ताहार विहारस्य योगचेष्ट्यस्य कर्मसु युक्त सपनावबोधस्य योग भवति दुःखः यदा विनियतं चित्तम् आत्मत्वन्नेवावतिष्ठते निष्क्रियः सर्वकामेभ्यो युक्त इत्युच्यते तदा यथा दीपनिवातस्थो निंगते सोपमा स्मृता योगिना जतचित्तस्य युञ्जतो योगमात्मनः यत्रोपो रमते चित्तं निरुध्यं योगसेवया यत्रो चैवात्मनात्मानं पश्यन्नात्मनि तुष्यति सुखमात्यन्तिकं यत् बुद्धि ग्राह्यमतीन्द्रियं वेत्ति यत्र न चैवायं स्थितश्चलति तत्ततः जंलब्ध्या च परंलाभं मन्नते नाधिकं ततः यस्मिन् स्थितो न दुःखेन गुरुण्यापि विचाल्यते तं विद्या दुःख संयोग वियोगं योग संगितं स निश्चयेन योक्तव्यो योग निर्वीण्य चेतसां संकल्प प्रभान् कामान् शक्त्या सर्वान् शेषतः मनसैवेन्द्रियग्रामं विनियम्य समन्ततः शनैः शनैः परमेर्बुद्ध्या धृति हरे कृष्ण सक्कडी वैष्णव बांधवांक आयचे भागवत पुराण कोंकणीचे भगवद गीता अर्थ कोंग्योचे हे सेशन्साक हार्दिक स्वागत आम्ही आमकां इतली मस्त देव आसाची मस्त धर्मग्रंथ आसाची मस्त काम कोरेत आमी मस्त रितीरी आमी सेव कोरेत हे आमगेले हे 100 वर्ष जन्म लायफान तू आम्ही कसं करू देवा अचीव देवा पावेत म्हणल्यार आमकां कितलें कन्फ्युजन आसा हाजी कन्फ्युजन सोल्युशन गीत महात्म्याचे एक श्लोकांत आसा एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम एको देवो देवकी पुत्र एव एको मंत्रस्तस्य नामानि यानि कर्माप्येकम तस्य देवस्य सेवा म्हणून गीता महात्म्याचे संताचे श्लोक कसन हाजी अर्थ म्हणल्यार एकम शास्त्रम देवकी पुत्र गीतम आम्ही एक शास्त्र वाजून अर्थ कोंग्योनो चल्लारी पूर्कय त्या खंची म्हणल्यार गीत भगवद गीता देवान सांगिला एको देवो देवकी पुत्र एव एक देवाक नमगुनो पायपोणो श्रद्धेन तका मगलारी पूर्कय तो कृष्णाक एको मंत्रस्तस्य नामानि यानि
एक मंत्र जप करतसला री पूर कई विंगड खंचे तक सरी समान ना कई खंचे ते हरे कृष्ण महामंत्र कर्माप्येकम तस्य देवस्य सेवा आम्ही तागेलेची सर्विस करताची हे सांगून घेनो कृष्णा सर्विस करताची असला री आम्ही मुक्ती पावताच काही तशी हरे कृष्ण महामंत्र सांगून आम्ही आईचे सेशन स्टार्ट करूया हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे काली पंचा चॅप्टर कर्म योग ऍक्शन इन कृष्णा कॉन्शियसनेस माधव चरणदास प्रभूजी ह्यांनी भारी चंद रीती सांगेल असं स्टेप म्हणलेलं एक श्लोकाक त्यांनी कॅटेगराइज करून एक्सप्लेन केलेलं असं स्टे इन द वर्ल्ड म्हणून फर्स्ट स्तोत्रातून 12 श्लोकात त्यांनी त्या स्टे इन द वर्ल्ड म्हणा ह्यांची आमगेले हे जन्मांत असून ह्यांची आमगेले संसार असून आम्ही कशी कृष्णाक आमगेले ध्येय जाऊन दवरून घेनो कशी आम्ही काम करून निस्वार्थ रीतीरी केल्लेल पुरा तक्काच आम्ही समर्पण करून मुखार सू येतं म्हणून अनेक 3 डुयर्स म्हणून 13th तुलान 16th श्लोक सांगता की जीवात्मा परमात्मा आणि प्रकृती हाजी रिलेशनशिप कसं नाही कशी आम्ही त्या अळवडसू का म्हणून इक्वल विजन 17th तुला 26th श्लोक सांगता आमका की आम्ही शुद्ध भक्त अशी असून आम्ही कशी सक्कडे आत्मा तू परमात्मा पळोवन आम्ही देवाक आनिके लागी पावेत म्हणून आणि पीस फॉर्म्युला कसं नाही आम्ही कसं सर्व्हिस करचे कसं आम्ही काम करचे त्या देवाल खातीर म्हणून लेखून आणि देव सर्व लोकाचे महेश्वर म्हणून लेखून आणि तोची हे जगताचे हित चिंतक म्हणून हे तीन वर्ड्स आम्ही मनांतू लेखून पुरा काम केल्यारी आम्ही कितलं पीसफुली स्पिरिच्युअल ब्लिस आमकां पावता म्हणून काली मस्त चंद रीतीरी प्रभूजीन सांगिल असं हाजी तशीच आम्ही संची चॅप्टर अर्थ करून घेऊया ह्या सांगच्याक आमगेलो टॉसाच्या जी माताजी रेवती प्रिया माताजी हांगेल नाव रीमा भरत नायक हांनी हिज होलीनेस जयपताक स्वामी हांगेले शिष्य आणि हांनी 2014 दीक्ष घेतली असं माताजीन रापचे मंगळूरांतू आणि तांकां 13 वर्साचे एक पूत असं माताजीनं टीचर ट्रेनिंग कोर्स फिनिश केला आणि प्रीचर्स ट्रेनिंग आणि SSR कोर्स हांनी फिनिश केला हांनी BCom आणि MBA पदवीधरे हांनी भगवद्गीता श्लोक आणि ताजी अर्थ चेडू अंक सांगून दिताची मंगळूरांतू हांकां स्पिरिच्युअल टॉपिक्स वयरी पुस्तक बरोवच म्हणा मस्त आश आसा आणि ताजे वयर तांणी काम करता आसाची भागवत पुराण आमगेले मस्त सेशन्स तू पप्पेट शो मुखांतर त्यांनी गीतेचे अर्थ वय शिकून दिला असं माताजीनं माताजी वी रिक्वेस्ट यू कि आप हमका संची चॅप्टर अर्थ कोण दियाची म्हणून हरे कृष्ण माताजी सखी चरण माताजीन सांगितलंय एक एक दीस एक एक बागेलो दारकोया सो आता संच बागेला आजी आम्ही उडगास करूया सर्वप्रथम जाऊन आचार्य गणाले स्वाम्यांक गेले पुरा आशिल पुरा मालगाड्यान गेले आशीर्वाद मागून घेता असं तशीची मंगलाचरणेन आजी आमगेले सेशन शुरू करूया ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरुं श्रीयुतपदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगणा ललितान्वितं तं सजीवं तं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान् सहगणा ललितान् विशाखान्वितांश्च
हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांता राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो महावदन्याय कृष्ण प्रेम प्रदायते कृष्णाय कृष्ण चैतन्य नामिने गौरतिषे नमः। नमो ब्रह्मण्य देवाय गोब्राह्मणमिताय च जगत्पिताय कृष्णाय गोविंदाय नमो नमः। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा। सो या चॅप्टर नाव कसं आहे ध्यान योग ताका अष्टांग योगही म्हणतात। अष्टांग म्हळ्यार 8 अंग या योगाचे। सो ध्यान योग निल्लारी अष्टांग योग म्हणतात। सो या फुल चॅप्टराचे कशी डिविजन जाल्ला म्हणून आम्ही पळोया। 6 भाग जाल्ला या चॅप्टराचे। फर्स्ट 4 श्लोकाक आम्ही योगा रुरुक्षा स्टेज म्हणतात। कडे नेक्स्ट 5 1 to 4 योगा रुरुक्षा, नेक्स्ट 5 to 9 योगा रूढा म्हणतात। आणि ऍक्च्युअली फुल चॅप्टर ध्यान योग अष्टांग योगच पळय या 9 श्लोकांतुयची कंप्लीट सांगला देवान। आज नंतर कसं इट्स जस्ट एडिशनल कडे रे धांगचे श्लोका दुखून 32nd श्लोकात रे हाजे विवरण कसं साधन करचे ताजन सिद्धी कसं मिळता म्हणून। सो 10 to 32 अष्टांग योग इन डिटेल कडे रे 33 34 33 to 36 डाऊट कोणाले अर्जुनाले आणि करूक साध्य असुया म्हणून ताका प्रश्न येता। नेक्स्ट कृष्णानं ताचे समाधान करचे अनेक 2-3 श्लोकांत। त्याचे नेक्स्ट येता अपास एक प्रश्न 37 to 45 अपास एक कृष्णाले प्रश्न कसं म्हणले रे पुरा सांगून जल्ले देवा जल्ल्यारी पक्कनी कोणी हंतु असफल जल्ल्यारी अनसक्सेसफुल जल्ल्यारी हंगेल ग ती कसले म्हणून ते 1 2 3 मागीर नेक्स्ट कृष्णानं ताजी जवाब दिवचे आणि लास्ट 2 श्लोकांतू 46 47 अंतू कृष्णानं सगळ्यापाशी उच्च योगी कोण म्हणून सांगून दिवचे अर्जुनाक। सो तिशी डिविजन जाल्ला हे फुल चॅप्टराचे। तुमगे लगी विनंती अस की चिके टेक्निकल अस या पुरा इश्यूज सो तुम्ही चिके ध्यान दिवन ध्यान योगाक ध्यान दिवन ऐकूका पडता। आणि जस्ट आता स्क्रीन शेअर करू वत्ता अस कृष्णा। सो चॅप्टर 6 ध्यान योगा। सो या चॅप्टराचे झलक कृष्णानं ऑलरेडी 5 अध्यायाचे 27 आणि 28 श्लोकांतू आमका चिक्केक झलक दिवन सोडला। इत्या बा म्हणून तुम्ही लेक्चा करूची ज्याला कसं म्हणल्यार कृष्ण सांगताना त्यांनी डिव्हिजन करली ना। आता फर्स्ट चॅप्टर सांगले अर्जुना, सेकंड चॅप्टर सांगले अर्जुना तिसनी त्यांनी सांगता चमकलेली मागीर आमगेल आचार्यानं ते डिव्हिजन केलेले। सो या हाजे ध्यान योगाचे ಸ್ವಲ್ಪ एक झलक आमका ऑलरेडी 5 अध्यायांतू काली माधव शरण प्रभून आमका चिक्की आमका इंट्रोड्यूस कोण दिला।
सो 27 आणि 28 श्लोका चॅप्टर 5 आणतो कसं सांगला, shutting out all external sense objects, keeping the eyes and vision concentrated between the two eyebrows, suspending the inward and outward breath within the nostrils, thus controlling the mind, senses, and intelligence, the transcendentalist becomes free from desire, fear, and anger. One who is always in this stage is certainly liberated. So अंतू एक क्लियर पिक्चर मेळटा आमकां. ध्यान योगी म्हणल्यार कोण अष्टांग योगी म्हळ्यार कसं जालें, फुल्ल आमगेले इंद्रियां कसं कसं आमकां इंद्रिय कशी आमकां डिस्टर्ब करता त्या पुरा आमी बंद करून घेवका, खाली कसं ध्यान दिवका, आमगेले कॉन्सन्ट्रेशन कसले दिवका, आमगेले श्वासा वयरी ते श्वास आमगे कंट्रोल करता करता आमी ध्यान दिवका, आमी मन कंट्रोल करका, सेन्सेस कंट्रोल करून पूरा आमगेले इच्छा कस कसं असकी, आमगेले भय कोप पूरा तिश्टी कंट्रोल करून आमी ध्यान आमगेले केंद्रित करका कोणाले वयरी, परमात्मा वयरी. सो ये आमकां ऑलरेडी 5 अध्यायाचे 27 आणि 28 श्लोकांतू दिला. आता आमगेले संचे चॅप्टराचे कसं म्हणून आमी पळया. सो 8 अंगस ये अष्टांग योगाचे. ते कसं कसले, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रतिहार, धारण, ध्यान आणि लास्ट समाधी. यम म्हळ्यार कसले, कसं करूनच, नियम म्हळ्यार डिसिप्लिन और कसं कोरका, आसन आमकां गोतू सकाळी एक्सरसाइज आसन करचे, कडेरी प्राणायाम ब्रेथ कंट्रोल. ते आता ऍक्च्युली आमगे जनरेशन ऑलमोस्ट सकाळी गोतू अनुलोम विलोम अशी तशी करचे, कसं लायक कंट्रोल करून घेवचे. आता 4 आसा पळय हे ग्रॉस बॉडी आमगेले कंट्रोल करूक. आता एसेन्शियली ध्यान योग म्हळ्यार कसं जालें, मना कंट्रोल करचे, मना कंट्रोल करची कशी म्हणून फर्स्ट आमी एक्सटर्नल फीचर्स पळयता, यम, नियम, आसन, प्राणायाम. नेक्स्ट 4 आसा पळय ते आनी सटल, ते आनी इंटरनल कंट्रोल. सो ते कसं जालें, प्रतिहारा. आता कितले सांगोची, कितले योगी असो कसले असो गेले मनाचे कसं एक प्रवृत्ती ते एक जाग्यार बन भूंत रपता. आता मी जप करू बसता, कितली वर्ष दुखून जप करता जल्लरी आम्ही जप करतासची, हातार मन चलतस, माल चलतस, बट मन कसं जगता, लोकल, नॅशनल, इंटरनॅशनल, एक एक पटी स्पेस टूर कोणी येता मन. तितले नमुने आमगेले मन फिकल असता की चंचल असता आमगेले मन. सो प्रतिहारांतू कसं करचे, ते भोंवत आशिल्ले मनाक धरचे आणि वापस हाडचे. धारणा म्हणतना ते मन धरून हाडले नवे मागीर एका फिक्स करका, स्थापित करका. नेक्स्ट ते स्थापित केलेले मनाक न मेडिटेट करका. आता पुढे आम्ही कसले श्लोकांत कसं केलेलं आम्ही मेडिटेशन कशी करचे, श्वास घेवचे, भितर घेवचे, भायर घेवचे, दॅट इज द इनिशियल स्टेज. आम्ही कशी आमगे फिक्स करचे माइंड, आम्ही श्वास घेवचे, श्वास सोडचे, त्याचे आम्ही ऑब्झर्व करता रावचे आणि तशी हगूर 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 आम्ही शूर करचे आमगे फिक्स करूक माइंड आणि तशी मेडिटेट करचे. मेडिटेट करता करता एक स्टेज येते की आमगे माइंड कंप्लीटली कंट्रोल जावन एक ध्यानारी आम्ही बसताची, तेदना ताका समाधी म्हणजे केदन आमगे फुल मन आमगे कंट्रोल आयत पळय ते ताका समाधी म्हणटाचे. आता ऑलरेडी आम्ही दोन्ही चॅप्टरांत शिकल्या की व्हॉट इज निष्काम कर्मयोग. केदन आम्ही काम कर्म करता, निष्काम कर्मयोग सॉरी, कर्म आम्ही केदन करताची, केदन ते निष्काम कर्म केदन आम्ही आपल्याला प्रिस्क्राइब ड्युटी आमगे काम असेल आम्ही धर्म म्हणून करताची, विदाउट एनी एक्सपेक्टेशन, बीइंग डिटॅच्ड, कसली आसक्ती नासलेले
आम्ही केदान आम्ही काम करताच की ताका निष्काम कर्मयोग. या फर्स्ट 4 तुम्ही पळयत आसा पळय योग रुक्ष स्टेज, that is very or that is the same as निष्काम कर्मयोग. फिजिकली आम्ही we are trying to focus, आम्ही आमगेल मन ट्राय करत आसाची की निष्काम कर्म करूक. आता फर्स्ट 4 हांतो, जस्ट एक सेकंड. शेअर करा प्लीज. ओके. सो आता आसन आणि प्राणायाम आमका सगळ्याक गोतूस कसल म्हणून. आसन म्हळ्यार एक्सरसाइज करचे, प्राणायाम म्हळ्यार ब्रेथ कंट्रोल करचे. सो आम्ही फर्स्ट योग रुक्ष स्टेज आणतो, आम्ही त्या दोन्ही आणतो आम्ही चड कॉन्सन्ट्रेट करचनाची, बट यम आणि नियमाक आम्ही चड ध्यान दिताचे. आता हे यमांतूय 5 स्टेप्स आसाची which constitute the yamantu. So कस ते अहिंसा, सत्य, आस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह. आणि या पुरा केल्यारी आम्ही आपल्याला मन केंद्रित करूक आमका करूक जाता. आता फर्स्ट तुम्ही लेखला पळयला की यमा म्हळ्यार द डोंट्स म्हणून बरयला, बट या पुरा डूज म्हणून तुमका दिसच्या पुरो. बट वी हॅव टू आम्ही विंगड दिकान आम्ही पळयता तेंची. अहिंसा म्हळ्यार कोणाले 2 अर्थ जाता ऍक्च्युअली हाजे. अहिंसा म्हळ्यार कोणाकय हिंस करू ना, खंयचे जीव जंतू. कसं जाता म्हळ्यार ध्यान योगीक एक प्रीरेक्विजिट कसं म्हळ्यार रान्ना वचून बैसून तप करत जाता. सो रान्नांत कसं असता मस्ती पुरा एनिमल्स असताची. सो तांगेल ओटूची आमका रबुका असता. सो फर्स्ट प्रीरिक्विजिट कसा म्हळ्यार नॉन वायलन्स, कोणाकय हानी करू नजे, कोणाकय बाद दिवच्या नजे. अनेक एक अर्थ साजे नॉन वायलन्स म्हणून. कसं जाता म्हळ्यार आमगेले दिनाचरणेंतूची आम्ही कोणाकय कसले एक मनान वचनान कोणाकय आम्ही हर्ट केले, कोणाकय मन आम्ही दुखयले, तेजन कसं जाता तांगेले मन विचलित जाता, आमगेले मन विचलित जाता. सो ते जावच्याक नज, दॅट इज ऑल्सो फॉर्म ऑफ नॉन वायलन्स. नेक्स्ट सत्य. सत्य आमच्याकडे गोतूस सत्य म्हणजे ट्रुथ. सो कोण एक ध्यान योगी असते की ताणे प्रयत्न करका की फट्टी केदनाय उल्लूच्या ना, डोंट्स तशी फट्टी केदनाय उल्लोच्या नज, सत्य म्हणूक प्रयत्न करका. आस्थेय, नो स्टीलिंग. स्टीलिंग म्हळ्यार चोरूक नज, फिजिकल सेन्स आणि अदर सेन्स ऑल्सो. कोणाले कसले आम्ही चोरी करू नज, कोणाले उत्तर जाव ते कसले आम्ही चोरी करू नज. अगेन कसले तशी नज, कसले आम्ही तशी वाईट करू वतना मन विचलित जाता. सो मन आमक कंट्रोल करूक या पुरा आम्ही प्रयत्न करता. नेक्स्ट सेलिबसी और कोणी सेलिबसी म्हळ्यार कसले नो सेक्स विथ एनीबडी, विथ अदर पर्सन. सो त्या ब्रह्मचर्याचे पालन करका. अगेन कसल्याक मन विचलित जावच्या नज. लास्टली अपरिग्रह, पॉसेसिव्हनेस असच्या नज. या एक मुख्य म्हाका कशी फील जाता की यमांतू या एक मुख्य एक मेन रिजन या पॉसेसिव्हनेस. कसं जाता कसलेची वस्तू जावते कसले जाते या मिगेल्या या मिगेल्या या मिगेल्या म्हणले जाता अनेक अनेक फिलिंग्स आमगेल्या मनांतू येता. मागीर त्या कोणी यूज केले म्हणून जाल्यार
तेदन कसं जाता आमगेल एक मेंटल इक्विलिब्रियम आमगेल मेंटल पीस वत्ता सो त्या एक पॉसेसिव्हनेस भाव असं पडे या मिगेले युजली आमकां आसता मिगेल बमोनो मिगेल चेरडू मिगेल घर ते एक मिगेले म्हणून एक ते असं पडे ते आश्चानज सुमार पण पळय आमगेले आचार्य गणेशाची स्वाम्यान केन्नाय हांव म्हणून उलयनाची केन्नाय त्यांनी हांव म्हणून उलयनाची आम्ही म्हणजे ते एक डिफरन्स आई अँड अवर्स ते एक डिफरन्स असता सो तेजेन आमी शिकूक केन्नाय ते पॉसेसिव्हनेस मिगेले ते केन्नाय येवचानज केदन या पॉसेसिव्हनेस वत पळय एक्चुअली 90% आमकां मना शांती तांतू मेळटा सो या 5 यमाचे दिस आर ग्रॉस बॉडीली फॅक्टर्स विच हेल्प अस टू मना कंट्रोल करूक आमकां सहाय करता नेक्स्ट आमी नियमाधिकान वच्चा अतकेशी 5 स्टेप्स आशिल्ले यमाचे शीचे नियमाचे 5 स्टेप्स आशिल्ले नियमान कसं येता डूज कसं आमी कोरका शौच क्लिनिनेस फुटकाई आपास 2 दिकान येता एक्सटर्नल इंटरनल एक्सटर्नल आमी कसं करचे न्हावचे दिसा 2 पटी न्हावका आणि हात तो आता कोविड जत्ताचे आमी हात धुत्ता राबताचे घडी धुत्ताचे सो ते एक पार्ट शौचाचे संतोष कंटेंटमेंट ये संतोष केदन येता इंटरनल क्लेनलीनेस शारीरिक न्ही आमगेल मनान तुले शौच आमी किश करचे जप करून केदन आमी म्हणी तुमगेले एक एक्सपिरियन्स पळयत मन विचलित असता कसकी पुरा जगतस ते आमी मस्त डिस्टर्ब जाताची न्यूज पळयला मागीर डिस्टर्बची सो ते मन शांत करूक कसं करीत एक पटी ट्राय करायची कोणा असता रे जप करनाची मणी काढायची मणी धरायची हातान तू आणि जप करू शुरू करायची हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे अपने आप ते विचलित आशिल्लें मन पळय त्याच्या दूर शांत जाता केदन तुम्ही 108 ते मणी कोरून वापस येताच की तेदन तारी मन कंप्लीट कंट्रोल येता शांत जाता कंटेंटमेंट संतोषा कशी येता विंगड जनाक विंगड नमुन्याक संतोष मेळटा एक जनाक भोवून संतोष मेळटा एक जनाक लायक खावन संतोष मेळटा बट त्या पुरा संतोष टेम्पररी असता एक शॉर्ट पिरियडा खातीर लायक नव मोबाईल घेतले स्टार्टिंग भारी इंटरेस्ट असता कसं फीचर्स असं पळया करूया 2 दीस नंतर ते तितलेची ते पोरणे जाले बट मना कंटेंटमेंट कशी मेळटा केन्नाय देवाल सान्निध्यान केन्नाय भक्तगणाले ओटू असताना देवाल विषय उरलो न्हू ते उलयता करताची तेदन आमकां कंटेंटमेंट मेळटा नेक्स्ट तपा ऑस्टेरिटीज टू गेट सिद्धी सो ध्यान योगी कसं करतात की विंगड नमनाचे तप करताचे विंगड नमनाचे लाईक पळयला कितकी तुम्ही एक पटी आपणाले कंट्रोल करूक ध्रुव महाराज जाले तुम्ही कहाणी आयकून तुका सांचेल्लो ध्रुव रानांत वता कसं लायक देवा सोदूच्या कसकी ताका मागोवका म्हूण वता सो कसं करता तो ಸ್ವಲ್ಪ दिसू एक पायार राबता एक पायार राबून हात वयर करून नारद मुनी एक पटी मेळटाची सांगताची ओम नमो भगवते म्हणून म्हण रे देवा म्हणून सो एक पायार राबता हात वयर करून ओम नमो भगवते म्हणून मागीर ಸ್ವಲ್ಪ दिसा कसले खायना 3 दीस मात्र खावचे मागीर ಸ್ವಲ್ಪ दिसाक श्वास कितले की टायमाक राबून घेता तशी मस्ती पुरा त्या पुरा कसले तप ऑस्टेरिटीज डिफरंट ऑस्टेरिटीज स्वाध्याय इस्कॉन क्लास ऐकता जाल्यार केन्ना ऐकच्या पुरोची स्वाध्याय करूका इत्याक कसं स्वाध्याय म्हळ्यार स्टडी शिकूका कसं शिकूका मूवी मॅगझीन वे कॉमिक बुक वे नाही आमगेल कसं लिटरेचर आमगेल कसं बुक धार्मिक बुक भगवद्गीता जाल्ले भागवतम जाल्ले
आणि चैतन्य चरितामृत तशी पुरा बुक्स ते वाचूक इत्याक त्या पुरा बुक्स वाजिल्ल्यारी आमकां आमगेल कसले स्थिती आमगेल कसल पोझिशन देवाल आनी आमगेल भितर कसं रिलेशनशिप म्हणून ते आमकां कळटा. सो स्वाध्याय एक योगीक मस्ती इम्पॉर्टंट. नेक्स्ट आणि ईश्वर प्रणिधान या पुरा आता फुडले यम नियम आसन प्राणायाम केले अंगाच्या मी चारी पळयले कसं ते शौच संतोष तप स्वाध्याय लास्ट कसं करका या पुरा कोण जतची देवाक सरेंडर कोरका. सरेंडर कसं जाता समाधी प्राप्त जाता आमगेल मन कॉन्सन्ट्रेट जाता मन आमकां लीन जाता. कसं आमगेल ऑब्जेक्टिव्ह ताचेर लीन जाता. कसं ऑब्जेक्टिव्ह टू अंडरस्टँड दॅट कृष्ण is also Paramatma and is आमगेले हृदयांतू अस देव केन्नाय आमगे लागीं परमात्मा जावनू ते ध्यान योगीले एक रियलायझेशन की हाँ कृष्णची परमात्मा जावन मिगेल हृदयांतू अस. आणि थोडी डिटेलान पळोवया. 5 श्लोक आमगेल्या मनाचे कसं नेचर म्हणून सांगता असं. A man must elevate himself by his own mind, not degrade himself. The mind is the friend of the conditioned soul and his enemy as well. एक सिंपल एग्जांपल दिवन हे तुमकां मना कोण दिवच्याक प्रयत्न करता साम. माइंड इज अ फ्रेंड and mind is also an enemy. मिगेल म्हणके अशील जन केन्नाय आमगेले चलता रखता वेट लॉस करता म्हणून प्रोग्राम्स आमगेले चलता रखता. डायटिंग ट्राय करताची प्राणायाम आसन ते साइड बाय साइड चलता रखता. सो त्यातून कसं जाता आम्ही लेखतात की ना गोडशेनी खावच्या ना साखर खाल्ले वेट इम्प्रूव जाता म्हणून वेट इन्क्रीज जाता म्हणून साखरेच कसले खावच्या ना म्हणून. बट कसले एक लायक आयिल्ले पेस्ट्री आयिल्ले न्हिल्ल्यारी म्हळ्यार म्हाका म्हूण करचें न्ही घरा जना खातीर करचेंच आणि करतना मागीर डिसाइड करचें की ना हे हांव आपडेश ना मागेल वेट आतां लूज करता हांवें म्हणून. बट ते कोण जाताची ते आपयता यो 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 मन सांगता हाड ना तू डायटिंग करताच ना एक दीस ते कसं येतं बिंज इटिंग वीकली बिंज इटिंग म्हणटाचे एक दीस हाड ना एक दीस काही जायना म्हणून म्हणटा. आमकां मन करता हा खावया काय हाड ना खावया एक दीस ना पाय दुखून वापस रुटीन पाय दुखून पळोवच्या ना साखरे डब्याक आपडू ना म्हणले खावचे खाता आसतना शांती आसना. मना सांगता कसं केल्ले तुवें इतले प्रयत्न केले पुरा व्यर्थ जाले ना खाव न्हू पळय जाल्ले व्यर्थ जाल्ले कसं लायक काडले तुवें म्हणून. सो लायक दॅट मन आस पळय आमगेले दोस्ती आमगेले वैरी दोन्ही तेच आमकां करता. सो कसं करता आमी तेन्ना हे मनाक आमी कशी कंट्रोल करचे अशी कन्फ्युजन कोण घालता पळय ह्या मना ताका कशी आमी कंट्रोल करचे. ट्रीट माइंड एज अ पर्सनॅलिटी. कशी ते कसं अर्थाचे आता मिगेले एग्जांपल एक दिवन सांगता. मिगेल चेल्ल्यान सान आसतना आमी बरे ना आशिल्लीं आमी बामण सकाळी वता कामाक कितले म्हणून म्हळ्यार किचनाक काम आसता पळय किचनाक ताका कसले खावच्या कोण दिवपाक जाल्यार किचनाक वचचें. तो मातशी येता मातशी आयले अयो गॅस आपडली की नॉब बंद केली की आनी कसले ताणली की म्हणून भंय करता आशिल्लें. सो कसं करचें आशिल्लें बटाटो जो काडून दिले खेळ रे म्हणून ताका खुशीची कस की नवे खेळच्या मेळ्ळे म्हणून ते खेळत रावता आशिल्लो. ना जाल्यार कसले आयदन काडून दिवचे हांव केदन तार कसले करतास की तो धाडायत बसता आशिल्लो. सो कसले हांव ते सांगता सांग आमगेले मन आई पळय एक सांज चेरडावरी ताका केन्नाय ऑक्युपायड दवरता कसले पूण एक ट्युशन होमवर्क दिता बुका कसले पूण कशी दिवे ती होमवर्क आमगेले युजली आमगेले सिनियर्सांनी कसं करताची रांदप करूची कसले करूची घरा काम तेदा ना प्रभुपाद धुन म्हूण आसता ते दवर न्हू आसता तांगेले चलता रावता हरे कृष्णा चलता रावता आनी आयकत रावताची. कसले आयकताची ते वेव्स ते आसता पळय ते ऑडियो ते वता कान्ना दुखून वचचे न्हू मना पावता. सो ते केन्नाय ते आयकत रावताची तांणी.
सो ते एक एग्जांपल दिलेला हांवें तुम्ही तुमगेले सिच्युएशन अनुसार कोरिलेट करूं मागीर माइंडाक मनाक आम्ही कंट्रोल करूं बुद्धीन आता सांगले पडले एग्जांपल बुद्धी यूज केलेलं कशी कंट्रोल करचे बुद्धी यूज करून सो मना कंट्रोल करूक बुद्धी यूज करूक ना बुद्धी कशी कंट्रोल करचे बा गुरु साधू शास्त्र एस्पेशली गुरु आणि शास्त्र आमकां कसल आमकां निर्देशन दिता पळय ताजेन आम्ही आमगेले बुद्धी कंट्रोल करून घेवका सत्ताचे श्लोकांत आमकां सांगता असं की कोण मनाक कंट्रोल केली की तांकां परमात्माचे प्राप्ती जाता म्हणून दिला कडेरी 8 श्लोकांत योगीचे एक डेफिनेशन दिला योगीचे तशी आणि दोन डेफिनेशन दिला भगवद्गीतेंत बट ये करस्पॉन्डिंग टू ध्यान योगा अ पर्सन इज कॉल्ड a yogi or mystic when he is fully satisfied by virtue of acquiring knowledge and realization so आता आम्ही ऑलरेडी डिस्कस करून जाला किशी नॉलेज आम्ही गेन करचे गुरु साधू शास्त्र आणि रियलायझेशन आमकां कशी मेळटा आम्ही कसं शिकली की ते आम्ही जीवन अप्लाय करच्या शूर करतना तेदन आमकां ऑटोमॅटिकली रियलाइज जाता आज एक लेक्चर ऐकलेला आम्ही कसं ऐकता की ते आम्ही वत्ता ब्रेनाला वत्ता आणि ते ब्रेन त्याची कंटेम्पलेट करता त्याच आलोचन करता आणि ते केदन आमगेल मन आपावत की तेदन आता आमकां रियलायझेशन येवच्याक शूर जाता कडेरी 9चे श्लोकांत आमकां सांगता असं की a person is said to be all still further advanced when he regards all the honest well-wishers, friends and enemies, the envious, the pious, the sinners, and those who are indifferent and impartial with an equal mind. आता याची एक सिमिलर श्लोका आम्ही काल ऐकल्यांची 18th श्लोका 5 अध्यायांत काही दिला की एक मनुष्याक एक हस्तीक एक डॉग इटराक पुरा एक लेवलारी ट्रीट कोरका म्हणून त्यांतू आणि हंतू कसं डिफरन्स म्हणून तुम्ही निमगुचा करूचे मीनिंग ऑलमोस्ट सेमच सगळ्याक एक समान आम्ही ट्रीट कोरका म्हणूची बट हंतू या श्लोकांतू इट बिकम्स मोर पर्सनल म्हळ्यार हंतू आयल नवा फ्रेंड एनिमी एनवीएस पायस त्या पुरा आनी पर्सनल रिलेशन जेन्ना आयले सो सगळे जनाक एकल्याक ट्रीट करता म्हणून कशी एकल्याक ट्रीट करूं केदना आमकां ते अंडरस्टँडिंग जाता की प्रति एक जीवांतू परमात्माई अस परमात्माले वास अस म्हणून ते आमकां रियलायझेशन जातना आम्ही सगळ्याक एकल्याक ट्रीट करताची आणि आम्ही कोणाकय वैर आमगेले बेरेना कोणाले कसले वायट आम्ही पळयनाची इते म्हळ्यार प्रति एक आमगेल कसो गुण जो अवगुण आस पळय त्या गुण अवगुण कृष्णांतूय आसता आणि आमगेल गुण अवगुण आमकां कोणाले दुखून मेळ्ळा कृष्णा लागीं दुखून आमकां मेळ्ळा सो आम्ही प्रति एकाक समान आम्ही ट्रीट करताची एक दोनी कोट हांगा दिला भारी लायक लागले आणि म्हाका दिसली की तुमकां हे सांगून दिवका म्हणून if we hate someone we are hating an aspect of Krishna ये सांगिले परम पूज्य राधानाथ स्वामीन सांगिल्ली एक कोट कोणाकय आम्ही बैर करताची आमकां हेट आम्ही करताची जाल्यार कसं जाता आम्ही कृष्णाले एक एस्पेक्टाक आम्ही हेट करताची म्हणून सांगिल्लें आसा राधानाथ स्वामीन आणि एक His Divine Grace A.C. Bhaktivedanta Swami Srila Prabhupada ISKCON founder आचार्यान सांगिल्लें once you hate you develop anger and you get disturbed केदना आमकां कोणाले वैरी कोप येता की कसं जाता कोणाले वैरी कोप येवो बेरेवो कसले येवो कसं जाता इमिडिएटली आमगेल मन अस्थिर जाता मन कन्फ्यूज जाता इल्युजन आवता सो कसं कोरका कोणाले वैरी कसले आम्ही डिटॅच చేसून सगळ्याके समान रूपारी आम्ही ट्रीट कोरका नेक्स्ट कोट सांगेल बरी 10 to 32
मन कशी कंट्रोल करचे विंगड विंगड रूपान म्हणून त्याचे दिला. सो धांचे दुखून 14चे श्लोकांतू कशी आम्ही साधना प्रॅक्टिस करचे म्हणून या 4 श्लोकांतू कशी सांगला कशी बैसू का खंय बैसू का रान्ना वचून बैसू का कशी स्ट्रेट एकदम गड आणि एकदम निटच असू का खंय बैसू का कुशा कुशा ग्रास अरे एक अशी एक फर्स्ट एक प्लॅटफॉर्म त्या मस्ती वैर असच्यानजे तुगू असच्यानजे थंय बैसू का कडे कुशा ग्रास घालनो ताजे वैरी डियर स्किन घालनो ಅದು ಡಿಯರ್ ಸ್ಕಿನ್ ಕಸಲೆ ಹಾಕಬ ಮೊನಕ್ರುಚಿ ಡಿಯರ್ ಸ್ಕಿನ್ ಗಲ್ಲರಿ ಸ್ನೇಕ್ ಹೈರೆನಿ ಏನಾಚ್ ಕೈಲಾಗಿ ದೇಶ ಸೊ ಡಿಯರ್ ಸ್ಕಿನ್ ಗಾಲ್ನು ತಜ್ವೇರೆ ಕಾಂಗಲ್ ಗಾಲ್ನು ಬೈಸುಕ तसंच पुरविल्ला 10 to 14 तांतू आणि तज्जी निमती कसं तुमका सिद्धी मिळता कसं परफेक्शन मिळता म्हणाली आमका मटेरियल अट्रॅक्शन असपळे भौतिक कस आमगेले सेन्सेस आमका कस अट्रॅक्ट करता पडले तजेन आमका स्लोली आम्ही डिटॅच जाताची कडेर वापस 16 to 18 तांतू वापस विंगड विंगड एस्पेक्ट साधनाचे वापस येता आता कसं येतं म्हणारी चढ खावच्यानज उणे खावच्यानज बॅलन्स असू का चढ निदोच्यानज उणे निदोच्यानज करेक्ट निदोगा त्या पुरा येता 16 to 19 हंतू आमका कसं सिद्धी मिळता ह्या पुरा केल्यारी सिद्धी आमका कसं मिळत म्हणारी आमगेल कॉन्स्टिट्यूशनल पोझिशन कसं ले आम्ही कोण कसं ले म्हणून आमका अगोर अर्थ जावच्या सुरू जाता आपस 24 to 26 सांतू वापस साधन येता तदन कसं ले तंतू वापस आता आमका कळलं एक सिद्धी प्राप्ती झाली आमगेल पोझिशन कसं ले परमात्मा आले इन रिलेशन तंतू आमगेल पोझिशन कसं ले म्हणून कळता आता नेक्स्ट तंतूची आम्ही आणि काही मुखार सोनवताची आणि आमका स्लोली आम्ही ट्रान्स आवताची म्हणजे समाधी आमका समाधीन आम्ही लीन जावच्याक शूर करताची आणि ह्या पुरा जातना सिद्धी कसं त्याची आमका समाधी आम्ही लीन जाताची आणि हगूर आमगेल मटेरियल कॉन्टॅमिनेशन कसं की सोन वत्ता आणि आमका हगूर अंडरस्टँड आमका आमगेले हृदयांतू परमात्मा आम्ही परमात्मांतू आम्ही ध्यान लगोच्याक शूर करताची सो ह्या डिव्हिजन श्लोकास 10 to 32 तारी तिशीची श्लोका 27 to 31 तारी विंगड विंगड रियलायझेशन ही जावच्या तुमका ऑलरेडी गोतू सर 3 नमुन्याचे रियलायझेशन असता ब्रह्मन परमात्मा आणि भगवान रियलायझेशन सो श्लोका 27 आणि 28 तांतू आमका ब्रह्मन रियलायझेशन असता ब्रह्मन रियलायझेशन आमका कळतं की हा देव असं म्हणून त्या रियलाइज जाता कडेरी परमात्मा रियलायझेशन अंतू हा देव असं तो परमात्मा जावनूची मी गेले भितर असा म्हणून कळता कडेरी भगवान रियलायझेशन म्हणल्यारी कळत की देव असं परमात्मा जावन असं जाल्यार मिगेल पोझिशन कसले हांव दास मिगेल दास हांव आणि मिगेल कसले कर्तव्य म्हळ्यारी तागेले भगवान आले सेव करचेची मिगेले कर्तव्य म्हणून आमका कळतं सो या रियलायझेशना विषयी आयली आम्ही आतारी अर्जुनन तो ऐकलो या पुरा ऐकलो 32 श्लोकातार ऐकलो मागीर 33 सांगता सांगेल पुरा करेक्ट कृष्णा जाल्यार म्हाका या साध्य नाही आणि या भारी फेमस श्लोका सगळा काय गोतस चंचलम ही मना कृष्णा प्रमाती बलवद दृढम तस्याहम मृगम मन्ये वायोर इव सुदुष्करम For the mind is restless, turbulent, obstinate, and very strong, O Krishna. And to subdue it it seems to me more difficult than controlling the wind. Krishna sangil pura vai jalaria man aspale tak control koru jayna ye vares guntas pale tak jalari ama control koriyet jalaria man aspale ye control koru ka bhari kashta ye kon ullayta sir अर्जुन तो इतले पराक्रमी आणि ताका इतले पावर्स आशिल की तागेल स्वयं देहांत तो अप्पर प्लॅनेटरी स्वर्ग लोकांत इंद्र लोकांत पुरा वचून आयला तो तसल नमुने अर्जुन
सांगतस की चंचलम ही मन कृष्णा मग साध्य नाही आहे म्हणून सांगतस. अर्जुनान त्या सांगका जाल्यार हांव आनी तुम्ही कोण. सो पळया की कृष्ण हाका कसो जवाब दितसची म्हणून. तुम्ही लेखले कितके अरे सडनली कसं जाल्लं बाया म्हणून एक मूड चेंज हाडलेलं. तुम्ही पळयले तो चलो वतस ताका कळ्ळें भगवद्गीते वाजेल ताणें ताका कळ्ळें की हा ध्यान योग शिकोर येता म्हणून तो चमकलो रान्ना भितर. बट आतां रान आसता की ताका एक रान मेळ्ळें वचून बसलो तो. बसल्यार कसकी शब्द येता ताका कसकी नमुने कोरमोळो गाणी पुरा येता असं शब्द येता तो विचलित जाता ताका जायना ताका बसच्या जायना कसं करचें बा म्हणून ताणें लेखलें चंचलम ही मना कृष्णा सगळ्याक साध्य नाही बैसोनीशी तपस्या करचे. हक्का जवाब कसो दितसची म्हण पळया. श्री भगवान उवाच असंशयं महाभावो मनां दुर्घिग्रं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन च गृह्यते. The blessed Lord said, O mighty armed son of Kunti, it is undoubtedly very difficult to curb the restless mind, but it is possible by constant practice and by detachment. अपतस कृष्ण अपतस वही बद सांगतस तू जायना मना कंट्रोल करचे भारी कष्ट जल्ल्यारी कोर येत कशी हाका दोन वाटेन. एक कसा म्हणल्यार प्रॅक्टिस अगेन अगेन प्रॅक्टिस आणि दोन्हीच कसले डिटॅच्ड जावन आम्ही प्रयत्न केल्यार आम्ही डेफिनेटली आम्ही कोर येता म्हणून सांगतस कृष्ण. कष्ट म्हूण दिसता ना कशी डिटॅच्ड असचे कशी कॉन्स्टंट प्रॅक्टिस करचे म्हणून ते आलोचन करता आम्ही. फॉर वन whose mind is unbridled, self-realization is difficult work, but whose mind is controlled and who strives by right means, it's assured of success. That is my opinion. मनाक कंट्रोल करनी जाल्यार भारी कष्ट. स्पिरिच्युअल लायफांतूय न्ही भौतिक जिवनांतूय पळयाची मना तशी नंतर आपल्यार ना आमकां सूख आसता ना ऐश्वर्य आसता ना मना शांती असता कसले मेळना. मागीर स्पिरिच्युअल लायफ आध्यात्मिक जीवन अंतू सांगचे नाका. सो ध्यान योगी असू ते खंयचेय योगी असते भक्ती योगी असते कोणी असू ते मन कंट्रोल असचे मुख्य आता. But he whose mind is controlled and who strives by right means is assured of success. That is my opinion. कृष्णान केन्नाय पुरो भगवद्गीतेन तू केन्नाय इश्टी करायची म्हणून सांगू ना माय ओपिनियन म्हणून आमकां दिवचे मागीर तुमगे डिसिजन तुम्ही पळोवन घेयाची म्हणून. सो तांगेल ओपिनियन कसले जत्ता मना कंट्रोल करू जत्ता खंयचे दोन्ही उपाय कसले साधना करता बुका प्रयत्न करता बुका दोन्ही कसले डिटॅच्ड असल्यार आमकां मना कंट्रोल जत्ता. आता या पुरा आयकले अर्जुनान वापस ताका एक डाऊट आयले. Arjuna said, what is the destination of the man of faith who does not persevere, who in the beginning takes the process of self-realization, but later desists due to worldly mindedness and thus does not attain the perfection in mysticism. आता एक ध्यान योगी असं इजी नाही मना कंट्रोल करून तप करचे इजी नाही. सो आता एक मनुष्य ताण शूर केली वाटेरी जाल्यार ते फुल कंप्लीशन करनाशी मध्येन तू ताण सोडले तागेल गती कसले म्हूण निमगीतस कसले कसले भौतिक जीवनांतूय मेळना आध्यात्मिक जीवनांतूय मेळना तागेल कसं गती जत्तल देवा कसं जत्तल तागेले म्हणून सांगून दियाची म्हूण निमगीतस अर्जुन.
सो हाचे एक आपास दोन एक भाग आसा. समटायम्स वी फेल, एक एक पाटी जाता अशी सफल जायनाची आमगेले एंडेवर्सान. सो तशीची ध्यान योगी एक एक पाटी कसं जाता मस्ती वर्स तपास करून कंप्लीट करू जायना. मे बी त्यांनी सोडताची नैल्यारी मरण येता कसले जावच्या पुरो. आणि विंगड कसले ಸ್ವಲ್ಪ महिने की ಸ್ವಲ್ಪ वर्ष केले मागीर सोडले हंगे दोगाले गती कसले म्हणून. सो आता ಸ್ವಲ್ಪ टाइम केल्लेलेस पळय योगी त्या ताण केले सोडले मागीर वापस आमगे नॉर्मल जीवन ताण शूर केले. सो कसं जाता म्हणून आता एक सांगच्या इष्ट करतस कसं म्हळ्यार दोन्ही अध्यायांत 40th श्लोका आम्ही वाचिला. नेहा विक्रम नासोस्ती. नंतर कसं आशिल्ले आध्यात्मिक जीवनांत तुम्ही कसं शूर करताच की पळा त्याचे कसले अंत ना म्हणून ಸ್ವಲ್ಪ टाइम घेता असं या विषयांतू म्हळ्यार मस्त इम्पॉर्टंट आहे. आता कशी आमगेल भौतिक जीवना कसं जाता मे बी डॉक्टर जाल्ली इंजिनियर जाल्ली जी LKG शिकली जी फर्स्ट 10th स्टँडर्ड जाल्ले PUC जाल्ले कॉलेज जाल्ले कडेरी आम्ही काम करू शूर केले. त्याच्या नंतर मंतार जाताची आम्ही गेल्ली जी आमगे मरण जाल्ले वापस आम्ही विंगड देह घेऊन वापस जन्म घेऊन येताची. तेन्ना जन्म घेतील सत्ता आम्ही सांगू येत की फुडले जन्म इंजिनियर असेल डॉक्टर असेल आता त्याच काम करता म्हणून सांगू येतो ना. वापस आम्ही स्कूला वचुका वापस आम्ही क्वालिफाय करू का तेदन मात्र आम्ही त्या काम करू येत आम्ही. बट आध्यात्मिक जीवनांतू तशी केन्नाय जायना. आम्ही कसं शिकलेंच की कसं आम्ही अंडरस्टँड केला की ते नेक्स्ट जन्मांतूय ते आमगेलो टू कॅरी फॉरवर्ड जाता. आता सुमारपटी जाता कसं जाता आम्ही अशी क्लास घेताची भक्ती विक्षा चलता रपता सडन कस की मोण वता मागीर स्ट्राईक जाता ये हांव खंय वाजिल्लें बा म्हणून आमकां दिसता. ते कसं म्हळ्यार वाजिल्लें न्ही त्या फुडले जन्माचे कॅरी फॉरवर्ड त्या फुडले जन्माचे उडगासू आमकां येता असं. सो आध्यात्मिक ज्ञान कसं असं पळय ताका स्टॉप असना फुल स्टॉप असना पूर्ण विराम लागना कॉमा लागचे केन्नाय थंय दुखून आम्ही कंटिन्यू करताचे. सो बॅक टू द टॉपिक हांगा कोण ಸ್ವಲ್ಪ प्रयत्न करून मे बी कसले भौतिक कसले ताका अट्रॅक्शनान दुडवान ऐश्वर्यान धन ऐश्वर्यान ताका विचलित जावन ताणे ते मार्ग सोडले आणि मागीर तो मरण जाता तागेले म्हळ्यार जीवन पुरा काण तागेले मरण जाते. तेदना नेक्स्ट जन्मा कसं जाता मे बी तो हेवनली प्लॅनेट्स अपर प्लॅनेट्स आस पळय थंय जन्म घेवन थंय एन्जॉय करता. म्हळ्यार आमगेली देव लोकांनी आस पळय ते एन्जॉयमेंटा खातीर आसचे गंमत करचे ते. मागीर केदन आमगेले 4th चॅप्टर आमी पुण्य आणि पाप आमगेले कोटा पुरा आमकां कंप्लीट करका म्हण आशिल्लें पळय. सो केदन तार आमगेले पुण्य आस की तेदन तार आमी ते देव लोक आमी एन्जॉय करचे. वापस आमी जन्म घेवन हांगे येताच पळय भूलोकांतू तेदन आमकां मे बी आमी लायक रिच फॅमिलींतू जन्म घेवू पुरोची नाहीतल्यार पायस फॅमिली देव कार्याने चलता रपता त्या फॅमिलींतू जन्म घेताची. उदाहरण दिवका म्हणून जाल्यार दामोदर अंतू कुबेराल 2 पुताले एक असं मणिग्रीव आणि नलकुबेराले काणे असं त्यांनी कुबेराल पूत ज्ञानी असं त्यांनी कसकी एक चूकी जावन त्यांनी चिल्यांग गेले संगत आणि त्यांनी वाईट काम करू शुरू करताची. नारद तांकां श्राप दिता कडे त्यांनी रूख जावन येताची रूख जावन त्यांनी तपस करताची. कृष्ण दामोदर जावन येवन तांकां उद्धार करता आणि वापस त्यांनी आपल्याला लोका वचून त्यांनी समा वाटेर वचाची. त्या एक उदाहरण म्हणून घेव येता. मागीर अनेक कसले एक मनीसू मस्ती वर्स तारी त्यांनी फॉलो करून येता असं आणि मागीर कसकी जावन ताका कंप्लीट करू जाय न्ही ते सायकल. तेदना कसं जाता नेक्स्ट जीवनांतू तो एक वैष्णव परिवारांतू जन्म घेता. आणि प्रभुपादान परपोटांतू या परपोटांतू आपणाले उदाहरण दिलं. आपणाल उदाहरणांनी तांगेल गुरु आशिल्ली पळय भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज तांगेल उदाहरण दिला की तशी एक वैष्णव फॅमिलींतू जन्म घेताची. प्रभुपादाल एक्झाम्पल गेले तांगेले आन आशिल्ले गौर मोहन डे म्हणून मस्ती पायस फॅमिली पूजा आणि मस्ती पुरा आशिल्ली तांगेले
आनी केन्नाय तांणी आपल्याला पुत्ताक एनकरेज केला की ह्या मार्गा वच्चाक एनकरेज केला. सो एक त्या एग्जाम्पल आमी घेवयेत. सो मस्ती काळ नंतर एक एक योगीक आपल्याला फुल कोर्स कंप्लीट करू जायना जाल्यार ताका वापस नेक्स्ट जन्मान तो एक वैष्णव फॅमिली तो जीवन घेवचे चान्स मेळटा. (45th श्लोकांतू but when the yogi engages himself with sincere endeavor in making further progress, being washed of all contamination, then ultimately after many births of practice he attains the supreme goal. So yeah, process सांगील पळय जरुरी ना की एक जन्म प्राप्त कंप्लीट जाता म्हण ना, मस्ती जन्म वच्चा पुरो म्हळ्यार एक व्हड प्रोसेस न्हय. सो ते मस्ती जन्मानंतर ते प्रोसेस चालू असता आणि फायनली ते हायेस्ट गोल ताका प्राप्त जाता. A yogi is greater than the ascetic, greater than the empiricist, and greater than the fruitive worker. Therefore, Arjuna, in all circumstances, be a yogi. एक योगी असं पळय ते खाली एक अशी चर्च करताच पळय तांगेल्या पशी आणि के उच्चतम आणि अशी कर्म करता पळय कार्मिक असता तांगेल्या पशी होड असता योगी. सो अर्जुना कष्टस्वय मार्ग वैंकर कष्ट जाल्यार इट्स बेटर टू बी अ योगी म्हणून कृष्णानं सांगला. एक कसं आम्ही ध्यान दिऊ का म्हळ्यार एक अष्टांग योगी लायक डेस्टिनेशन भक्ती योगा येता म्हळ्यार एक कसं मस्ती वर्स तारे तपस केले फायनली ताका आपल्या हृदया भितरी परमात्मा दिसता. बट ते अंत ना ताका मागीर अंडरस्टँडिंग येत की ना परमात्मास आणि ह्या परमात्माकले हांवें सेव कोरता म्हणून. सो डेस्टिनेशन ऑफ एन अष्टांग योगी इज भक्ती योगा. लास्ट श्लोका या अध्यायाचे योगिनाम अपि सर्वेषां मत्गतेन अंतर आत्मना श्रद्धावान भजते यो मां सो मे युक्ततमः मतः. And of all yogis, he who always abides in me with great faith, worshipping me in transcendental loving service, is most intimately united with me in yoga and is the highest of all. आता फुडले हंतू आम्ही कसं वाजलेले की एम्पिरिस्टिस्ट पशी फ्रुटी वर्कर पशी योगी बेटर म्हणून. आणि आम्ही कसं अंडरस्टँड केले की अष्टांग योगीचे डेस्टिनेशन फायनली कसं भक्ती योगा म्हणून. आता आमकां सांगता सगळा पशी उच्च योगी कोण मिगेले फुल विश्वासान मिगेल सेव करता आणि मिगेल टू एक संबंध कोण घेत की तोत सगळा पशी उच्च योगी. आता तुमकां ಸ್ವಲ್ಪ कन्फ्युजन आसता पुरे कसं भाव हाजे उत्तर तुमकां नेक्स्ट आयिल्ले चॅप्टर 7 5 तांतू तुमकां कळटले. आमकां फर्स्ट अनंतराग प्रभून आमकां सांगिल्लें आसा की कशें डिविजन जाला म्हणून. फुल भगवद्गीताचे कशें डिविजन जाला. फर्स्ट 6 चॅप्टर्स कर्मयोग, मागीर नेक्स्ट 6 भक्ती योग आणि लास्ट 6 ज्ञान. सो या मध्येचे पळय 6 त्या चटणी म्हणून सांगिल्लें सँडविच चटणी म्हणून. फर्स्ट 6 एक ब्रेडा स्लाइस, लास्ट 6 एक ब्रेडा स्लाइस, मध्येचे चटणी. आणि ते केन्नाय सँडविचा रुची कसले आणायचे मध्ये कसं असं पळय ताजे न रुची येचे त्या रुची आमकां येवच्या शूट जाता फायदो करून. सो 47th श्लोकाचे अर्थ आमी कोण घेवचे फायदो करून. हरे कृष्ण. हांव सांगिल्लें स्वल्पपणी अर्थ जाला म्हूण हांव लेखून घेता. कोणाकय कसले हांव कसले चुकी केला जो कोणाले मना बेजार केला जाल्यार क्षम मागून घेता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. कोणाक क्वेश्चन्स की
माताजीला निंगूचाक. हरे कृष्ण माताजी. ऍक्च्युली पैयास फॅमिली आणि वैष्णव फॅमिलीत कसं डिफरन्स लाईक तुम्ही सांगले ना आध्यात्मिक जीवन अर्धार करून सोडलारी तांगेल नेक्स्ट जन्म वैष्णव फॅमिली तुझ्या पैयास फॅमिलीत येता मग कसं ना डिफरन्स माताजी वैष्णव फॅमिली आणि वैष्णव फॅमिलींत जन्म घेता म्हणून सांगितलं. पायस म्हळ्यार मिगेल अंडरस्टँडिंग प्रकार मे बी समवन कॅन करेक्ट मी. पायस म्हळ्यार भक्तीशील जन. ओके, भक्ती परमेश्वरावरी असो येतं, विंगड देवी देवतायवरी असो येतं. नव्हे वैष्णव म्हळ्यार कृष्ण और वैष्णव तत्व म्हळ्यार कृष्णाला वैरी कसं भक्ती असं की त्या वैष्णव फॅमिली असतात. Maybe someone can correct me if I am wrong. Murlidhar Prabhu, jo Viprasudama Prabhu, am I correct? Hare Krishna. Yes, Mataji, you are right. Yes, Mataji. Hare Krishna. Okay, वे Mataji. वय थँक्यू माताजी. म्हाका ते मना वचन थँक्यू. हरे कृष्ण. आणि कोणाकडे प्रश्न आसा तुम्ही चॅट बॉक्सांतय घालेत. पुरा जनाले हँच येतच माताजी की भारी चंद कोण एक्सप्लेन केला तुम्ही म्हणून सांगून होची. सिंपल बदन हा बट कितले चंद कोण कृष्णान तुम्ही सांगला ताणे तो आमकां ऑप्शन दितास की अशी मिगेल भावनेन तुम्ही या पुरा कराची म्हणून नाही पुरा आमगेल हातार असं कशी तागेल त्या भगवद्गीता वाजून अर्थ कोंगेन आम्ही वचयत म्हणून तुम्ही इतले चंद कोण हे आईचे चॅप्टर एक्सप्लेन केलेलं असतं तुमका आमगेल तुला धन्यवाद प्रणाम माताजी. हरे कृष्ण. हा हा माताजी निघ्याची तुमगेल प्रश्न. एक डाऊट आशिल्ले माताजी. हरि आता आम्ही तुम्ही आता ओडोल सांगली म्हळ्यार लायक हरे कृष्ण महामंत्र आम्ही म्हाका शिकले करताची म्हणून सांगून गेली. वय माताजी. आता ते हरे कृष्ण महामंत्र सुणत आम्ही विंगड खंयची एक घाल्ल्यारी ಕೆಲವು पंत ते कन्ना भितर होता ಕೆಲವು पटी आमगेल खंयची एक मनांत येता लायक आता ते इनिशियली स्टार्टिंग अंत ते श्लोक खंयची ऐकून आसाचे आनी ते कडे पळयतना आमी ऑलमोस्ट एंडिंग येवन पावताच तेन्ना तेजे भितर म्हाका तू मस्त सकड येवन जावन वय समथिंग लायक वी आर इन फ्रॉम द डिफरंट वर्ल्ड. वय सो ते आमी कंट्रोल कोण घेवचे का एनी तुम्ही कसले एक गायडन्स करताच की ताका. वय माताजी. आता हांव सांगिल ना आम्ही मॉर्निंग येवन बसताची ऑलमोस्ट आता सांगता 10 वर्ष जाल्ले जप करता करता. आत्ताय जप करता करता ना हांव सांगले ना पूरा हांव टूर कोन्न येता एक पटी भारत भ्रमण की इंटरनॅशनल ट्रॅव्हल की स्पेस ट्रॅव्हल तार एक पटी जाता तितले विचलित असते एक पटी मन. सो आता ऑलरेडी सांगेल तशी खंय आमकां फर्स्ट रियलाइज खंय जाता की पडा हिंदुकून धोर नु मनाक वापस हाडका आणि तू अटेन्शन दी तू कसं करतास अटेन्शन दी म्हणून वापस धोन हाडका. सो ते एक कंटिन्युअस प्रॅक्टिस मन वत्ता धोरका हाडका आणि एक कसं आम्ही कोरयत म्हणून माताजी. कोण प्रश्न निमगेलेले सुषमा माताजी. पद्मा भट म्हणून सांग. पद्मा. ओके पद्मा माताजी. आणि एक कसं कोरयत गोतसवे सेवा तो तुम्ही एक पटी तुम्ही सेवा करू शूर करताना ऑटोमॅटिकली तुमगेले पूरा ध्यान पडे केंद्रित जात येता. अगेन हांव मिगेले एग्जाम्पल दिवन हांव सांगतास सो दॅट रिलेटेबल असतले म्हणून हांव सांगतास. मिगेल मन मस्ती चंचल असतं. कोणाले 2 दिकान मन वता जाल्यार मिगेल 4 दिकान वता तशी एका पटी विंगड मिगेल माते चलत राखता. सो फर्स्ट हांव सेव करू शूर केलेले चेडू आलोटू हांव सांगून आमकां देवस्थानान निमगेल कसं सेव करू साध्य असतं म्हणून हांव सांगलें चेडू आलोटू हांव काम करतली म्हणून. चेडू आलोटू काम करतना कसं जाता आता ऍक्च्युली सांगल्यार होड्डांक शिकोवचें भारी इजी
कसं दिला की ते ಸ್ವಲ್ಪ एक्सप्लेन केले जल्ले चेडू मग तशी सांगू जायना तांगे लेवल आहे म्हणून तांका खंयचे एक्झाम्पल मनावत की ते हंतू वचुका सो त्या फर्स्ट शूर करताना की हा फ्रायडे क्लासेस मी गेल्या म्हणून तेदना मात तू हा या क्वेश्चन आसा म्हणून हांवें फर्स्ट फ्रायडे क्लासेस तशिले सो सॅटर्डे ची कोण वचशिले आणि फुल सॅटर्डे टू थर्सडे त्याच गुण तशिले केदन खाली बसल्या की त्याची हा इश्शी कोरका हा तेशी कोरका इश्शी सांगल्यारे लायक असच्यापूर तिशी सांगल्यारे लायक असच्यापूर सो कसं जात तशिले मन नाकनातील विषय तू वचना कसं लेवत्ता सेव कशी कोरका देवाले कशी आम्ही सेव कोरियेत म्हणून तंतू माते वता आता प्रेझेंटली पपेट शो म्हणले तुमका दिसच्या पुरा 5 मिनिट्साचे पपेट शो कसं असतं म्हणून ना तंतू मस्ती पुरा फुल एक स्टोरी सेटअप कोरका पडता म्हळ्यार खंयचे कसं डायलॉग असतले ते असची कसं त्याचे ऑब्जेक्टिव्ह कसले खंयचे श्लोक घेताचे किशे डिलिव्हर करचे इश्टी डिलिव्हर कोरका की कोणाले मन अबेजार जावच्या म्हणजे प्लस ते एक क्लियर जावन येवका ते तसं आम्ही सांगू प्रयत्न करत सो त्या 5 मिनिटाचे पपेट शो आका मिनिमम 5 hours म्हाका आलोचन कोरका पडता त्यावेळी लास्ट कसं आम्ही हाडलेले पपेट शो तू ऑलमोस्ट 10 दीस जस्ट प्रिपरेशन लागला 10 दीस जस्ट आणि मुरलीधर प्रभू जस्ट डिस्कस करता आशिल्ली की हा इश्शी कोरक नाही इश्शी कोरक म्हळ्यार बेसिक फर्स्ट प्रेमायचं कसकी विंगड आशिल्ले लास्ट कसकी जावन गेले म्हळ्यार तितले पुरा आलोचन कोरका पडता सो तशी त्या करताना मना कसं जाता नाकनातील हंतू वचना ते कसं हंतू देवाल विषय तुझी देवाल बगेची कशी आम्ही कोर येतं म्हणून तंतू केंद्रित जावन येता मन तशी पद्मा माताजी तुम्ही येऊन आमकां जॉईन करूं येता भागवत पुराण कोंकणी तो मस्ती व्हॉलंटियर्स आमकां अवश्य तुम्ही येयाची सेव करू येयाची तुमगेले मन कंट्रोल आयत पळयाची ना माताजी I'm already working as a like आमकां summary part work अंतास हरी बोल हरे कृष्णा ना माताजी इट्स रियली नाइस बळारी तशनी आम्ही ಕೆಲವು ವಿಷಯ ತಸಲೆ ಇತ್ತ ಬಟ್ ಕೆಲವು ಫ್ಯಾಮಿಲಿ ಮ್ಯಾಟರ್ಸ್ ಕೆಲವು ಪಟ್ಟಿ ಪಾಸ್ಟ್ ದೇರ್ ಇಸ್ ನೋ ಪರ್ಟಿಕ್ಯುಲರ್ म्हणतात पळे तशी वय तशी देखून होतं निमगेलेले अभ्यास आहे ना तू कौंतेय तशी अभ्यास करता राहायचे वन डे थँक यू माताजी हरे कृष्ण आणि प्रश्न की कोणाक मोस्टली ना दिसता माताजी धन्यवाद तुमका मस्त चंद करून एक्सप्लेन केलेलं असं माताजी जस्ट 2 मिनिट हा शुअर माताजी तुम सगळ्याके ಗೊತ್ತು ಸರ್ ಪರ ಏಕಾದಶಿ ಅತ್ತ आम्ही संपूर्ण भगवद्गीता पारायण करत सची सो ऑलरेडी स्लॉट्स फिल जल्लारी तुमका ಸ್ವಲ್ಪ 5 श्लोक जल्लारी ಮುಂಚೆ आश असल्यारी सांगायची तुमगेल करते स्लॉट्स आम्ही क्रिएट करताची बाकी जन खुशेन तुमका अकोमोडेट करताची ना ಸ್ವಲ್ಪ टाइम जाई प्रॅक्टिस आकतेर म्हळ्यारी अनेक एकादशी येतस श्रावण मासांतू सप्टेंबर 3 तारखेंतू त्याचे स्लॉट्स अवेलेबल असची तुम्ही सांगायची तुम्ही मुखार सुनेयाची आपणाला नाव द्यायची आणि अनेक कसं म्हळ्यारी तुम्ही मे बी तुम्ही रिसाइड करू मुखार सुन येना आशा पुरो जल्ल्यारी परा 6 घंटे दुखून रेसिटेशन असतले आपणाला भगवद्गीता घेऊन बसायची आमगेल रिसाइटर्स वजतन तांगेल उठू वाजयाची एक गोल्डन अवसर फुल भगवद्गीता पारायण करचे सकड ओटू मेळणू आम्ही करूया तुमगेला की सकडाली विनंती करत असते की याची सकड जन याची आणि अटेंड करायची म्हणून जिला 5 क्लासेस विसरनुकाची 8:30 का हरे कृष्ण धन्यवाद माताजी आमकां पुरा तशी त्या मागीर गोतस की ग्रुप प्रेयर्स आनी कित मस्त पॉवरफुल आसा म्हणून एक रिक्वेस्ट आयिल आसा दोन्ही चल्ले I mean एक गीत ज्ञान मंदिराचे एक चल्ल पाप मस्त हॉस्पिटल वेरी सीरियस कंडिशन असते त्याची स्पेशल रिक्वेस्ट केला की तुम्ही सकड वैष्णव बांधवाला निंगूचा की तंगेल खातीर तुमगेल प्रेयर्स तांकां दवराची सो दॅट तो चलो समजावो म्हणून आनी एक चलो मुंबईचो पाप MBA जॉइन जाला मात्र TB म्हणून आयडेंटिफाय जाला काही सो तागेल खातीर रिक्वेस्ट आयला सो तुमकां पुरा रिक्वेस्ट करतस की तुम्ही प्रे करताना तंगेल दोन चल तंगेल खातीर वे प्रे करून तांणी जल्लेल तितले वगी गुण जावो म्हणून
रिक्वेस्ट येईल असं तुम्हाला तशी रिक्वेस्ट करून घेता तशी आज ध्यान योगाच्या मस्त चंद कोण एक्सप्लेन केलेल्या रेवती प्रिया माताजी का आमगेले हार्दिक धन्यवाद आम्ही आज आता नरसिंह भजन सांगून कैद करूया सेशन श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय नरसिंह देव प्रह्लादेशा जय पद्मा मुख पद्मभृङ्गम् उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्युं नमाम्यहम् नमस्ते नरसिंहाय प्रह्लाददायिने हिरण्यकशिपूर्वक्षः शीलठङ्खानखालाये इतो नरसिंहा परतो नरसिंहा यतो यतो यामि ततो नरसिंहा बहिर्नरसिंहा हृदयेर्नरसिंहा नरसिंहमदिं शरणं प्रपद्ये तव करकमलवरे नखा अद्भुत शृङ्गां दलिता हिरण्यकशिपू तनुभृङ्गां केशवद्रीता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे तव कर कमलवरे नखा अद्भुत शृङ्गार दलिता हिरण्यकशिपू तनुभृङ्गां केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जयो नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय हो प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज प्रह्लाद महाराज जय हो प्रह्लाद महाराज नीताय गौरा हरि बोल हरि बोल हरि बोल नीताय गौरा हरि बोल जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद जय जय गुरुदेव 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 जय जय गुरुदेव प्रहलाद महाराज की जय श्री नरसिंह भगवान की जय श्रील प्रभुपाद की जय हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कृष्ण तुम सक्कड़ंते वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरे कृष्ण। हरे कृष्ण।